सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज झटपट होणारी उकडलेल्या अंड्याची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. अंडी, चार अंडी आपण शिजवून घेतली, त्याच्याबरोबरच हे चार बटाटे शिजत टाकले, त्याच्या पण फोडी करून घेतल्यात बटाटे सोलून. आणि अंडी सोलून बारीक चिरून घ्यायची. एक टोमॅटो लागणार आहे आपल्याला, मिरची, एक कांदा मोठा, कोथिंबीर, हा कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद लागणार आहे आपल्याला, मिरची पावडर, गरम मसाला पावडर, धना पावडर, आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे, आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण गॅस पेटवून घेऊया. आता आपण गॅस पेटवून कढईत आपण ठेवले, आपल्याला तेल टाकायचे, आवडीनुसार तेल टाकायचं. ही भाजी सुक्की असते त्याच्यामुळे थोडंसं तेल जास्त लागतं. गॅस आपल्याला थोडा बारीक करायचा आहे. आणि आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची मी अशी सहजच घेतली, तुम्हाला नको असेल तर नाही घेतली तरी चालते. आणि इथं मी कांदा लसूण मसाला थोडा आणि मिरची पावडर थोडी असे अर्धं अर्धं घेतले. तर तुमच्याकडं कुठलंही एक असलं घेतलं आणि ती घेतली तरी चालतं. मिरची पावडर तर मिरची पावडर, कांदा लसूण मसाला तर कांदा लसूण मसाला. आपण हे थोडं भाजून घेऊया. भाजण्यासाठी आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये थोडंसं, थोडंसं म्हणजे चवीपुरतं टाकूनच घ्यायचं मीठ. छान भाजून घ्यायचं, थोडी कोथिंबीर टाकून. दोन मिनटं आपण फास्ट गॅसवरती भाजून घेऊया. छान परतून घेऊया. घेतलं आहे आपण, आता पाव चमचा हळद टाकायची आपल्याला, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर आपल्या आवडीनुसार. हा कांदा लसूण मसाला जसं आपण तिखट खातो त्याप्रमाणे टाकायचं. याच्यामध्ये तुम्ही थोडासा पाण्याचा हक्का दिला तरी पण चालतं, म्हणजे मसाला चांगला शिजल्या जातो. तर आपण देऊया पाण्याचा हक्का, थोडंसं आपल्याला पाण्याचा हक्का द्यायचा आहे, एवढाच बस. छान आपण शिजवून घेऊया मूळ. ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, तुम्ही आपण वाटणसुद्धा टाकू शकतो, ओल्या खोबऱ्याचं किंवा सुक्या खोबऱ्याचं. पण जर साधं सिंपल करायचं असेल तर आपण असं करू शकतो आणि पटकन होतं आणि जास्त काही साहित्य लागत नाही. आपण आता परतून घेऊया, थोडं छान परतून घेतले मध्यमाच्यावरती. आता आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण अंडी शिजत घालतो ना तेव्हाच बटाटा शिजत घालायचा त्याच्याबरोबर. खूप छान लागते ही भाजी आणि पटकन होते. आता अंडी टाकून घेऊया. छान परतून घेऊया एक 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवरती. छान परतून घेतले आपण मध्यम आचेवरती. तर तुम्हाला एकदम असं मोठे मोठे तुकडे नको असतील तर तुम्ही चमच्याने असं स्मॅश करू शकता जसं मी केलं आहे तसं. आता हे तयार झालेले आहे कारण अंडी शिजवून घेतलेले आहेत, बटाटे शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे फारसा उशीर लागत नाही. आपण कोथिंबीर टाकली, गॅस बंद करून घेऊया. थोडे हलवून घ्यायची आपल्याला. आता आपल्याला भाजी काढून घ्यायची उकडलेल्या अंड्याची. खूप छान लागते. तर आपली ही भाजी तयार आहे उकडलेल्या अंड्याची खाण्यासाठी.
चपातीबरोबर भाकरीबरोबर अतिशय सुंदर लागते आणि पटकन होते. अंडी उकडून ठेवलेली असली की जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होते. तर नक्की तुम्ही अशीच अंड्याची भाजी ट्राय करा उकडलेल्या, आणि कशी झाली ती मला कळवा. व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.